गुलबुवा. आपल्या देशात अनेक घाट रस्ते आहेत. उंच उंच डोंगरातून जाणारे हे वर्णावर्णाचे रस्ते आपल्याला निसर्गाची एक वेगळीच ओळख करून देतात. पण दिवसा सुंदर मनमोहक वाटणारं हे निसर्गाचं रूप सूर्य मावळताच भयानक होऊन जातं. रात्रीचा गडद अंधार या घाट रस्त्यांना गूढ बनवून टाकतो. आणि जर त्यातच अशा रस्त्यांवर जर भूतप्रेत यांच्या अफवा फिरत असतील तर मग अशा रस्त्यांवरचा प्रत्येक रात्रीचा प्रवास हा आपल्यासाठी थरारक बनून जातो. कशेडी घाटाबद्दलही काहीसं असंच बोललं जातं. आजवर तुम्ही तिथल्या अनेक गोष्टी ऐकल्या असतील. आजचे हे 2 किस्से त्याच घाट रस्त्यातील आहेत. ही घटना फार वर्षापूर्वी घडली होती. एक तरुण एके रात्री याच घाट रस्त्याने प्रवास करत होता. रात्रीची वेळ होती. त्याने या रस्त्याबद्दलच्या अपघातांच्या याआधी अनेक अफवा ऐकल्या होत्या. त्यामुळे तो डोळे उघडे ठेवून एकटक रस्त्याकडे पाहत गाडी चालवत होता. तो काही अंतर गेला असेल तोच त्याला रस्त्याच्या कडेला एक माणूस त्याच्या गाडीला हात करताना दिसला. क्षणभर तो तरुण विचारात पडला. हा माणूस रात्रीच्या या वेळेला इथे काय करत असावा? पण माणुसकीच्या नात्याने त्याने त्याची गाडी रस्त्याकडेला थांबवली. तसा तो मुलगा सांगू लागला, मी काही कामानिमित्त इथून जात होतो तर माझी बाईक रस्त्यात अचानक बंद पडली. तुम्ही त्याच दिशेने जात आहात तर प्लीज मला लिफ्ट द्या. त्या तरुणाने खिडकीतून बाहेर पाहिलं तर खरंच तिथे एका झाडाखाली त्याला एक बाईक दिसली. तो सांगत असलेल्या गोष्टीत त्यालाही विचित्र असं काहीच वाटलं नाही. त्याला या मुलाने सांगितलेलं कारण हे योग्यच वाटलं. म्हणून मग त्यानेही त्याला जास्त काहीच न विचारता त्याला कारचा दरवाजा उघडून दिला. तो गाडीत बसताच यानेही गाडी चालू केली आणि ते रस्त्याने पुढे जाऊ लागले. तो मुलगा प्रवासात काहीच बोलत नव्हता. संमोहनात गेल्यासारखा तो एकटक समोर पाहत होता. याला त्याचं वागणं जरा विचित्र वाटलं. पण कदाचित तो कसल्या तरी टेन्शनमध्ये असेल म्हणून हाही त्याला काहीच बोलला नाही. त्यांची गाडी काही अंतर पुढे गेली असेल तोच त्याची गाडी रस्त्यात अचानक बंद पडली. त्याने ती लगेच रस्त्याकडेला लावली. अरे यार, हिलाही आताच बंद पडायचं होतं असं म्हणत चालक गाडीतून खाली उतरला आणि बोनेट उघडून तिथे काही प्रॉब्लेम तर नाही ना ते चेक करू लागला. त्याने गाडीत बसलेल्या मुलाला बाहेरूनच हाक मारून सांगितलं, तू जरा मदतीला बाहेर येशील का? पण तिथून त्याला कोणताच प्रतिसाद आला नाही. बोनेट उघडल्यामुळे त्याला तिथून गाडीत बसलेला मुलगाही दिसत नव्हता. म्हणून मग तो जरा वैतागतच शेवटी कार जवळ आला. त्याने कारमध्ये आत वाकून पाहिलं आणि त्याच्या अंगावर शहाराच आला. आतमध्ये तो मुलगा त्याला कुठेच दिसला नाही. त्याने इथे तिथे रस्त्यावर पाहिलं तर तो त्याला कुठेच दिसला नाही. रात्रीच्या त्या भयानक वेळी असा अनुभव आल्याने त्या तरुणाच्या अंगावर भीतीने काटाच आला. तोच त्याच्या कानावर बाजूच्या झाडीतून भयानक हसण्याचा आवाज आला. तो आवाज ऐकून तो तरुण रस्त्यावरनं सरळ पळतच सुटला. पाठून तो विक्षिप्त हसण्याचा आवाज त्याला अजूनही येतच होता. तो पहाटे मेकॅनिकला घेऊन गाडी जवळ आला. मेकॅनिकने गाडी चालू करताच ती पहिल्याच प्रयत्नात सुरू झाली. कदाचित ओव्हरहीटमुळे काहीतरी प्रॉब्लेम झाला असावा. तो तरुण गाडीत बसला. पण त्या तरुणाच्या मनातून तो मुलगा अजूनही जात नव्हता. तो मुलगा अचानक असा गायब कसा झाला? तोच त्याला एक गोष्ट आठवली. त्या मुलाने रात्री त्याची बंद बाईक एका झाडाखाली सोडली होती. या गोष्टीचा सोक्षमोक्ष काय तो व्हायलाच पाहिजे असं म्हणत तरुणाने त्याची गाडी मागे फिरवली. तो पुन्हा मागे त्या ठिकाणी गेला जिथे त्या मुलाने त्याच्याकडे लिफ्ट मागितली होती. काहीच वेळात तो तिथे पोहोचला. त्याने नीट पाहिलं, ही तीच जागा होती. तिथलं झाडही तेच होतं. पण त्याने रात्री पाहिलेली ती बाईक ती तिथे कुठेच दिसत नव्हती. त्याची नजर रस्त्याखालच्या झाडीत गेली. तिथे त्याला पूर्ण तुटलेली गंजून खराब झालेल्या एका बाईकचा सांगाडा दिसला. कदाचित तिथे काही वर्षापूर्वी अपघात झाला होता. आणि तो मुलगा, या तरुणाला जे समजायचं होतं ते तो आता समजून गेला होता. त्याने लगेचच त्याची गाडी तिथून काढली आणि तो त्याच्या मार्गाने निघून गेला.
दुसरा अनुभव हा सुद्धा तितकाच गूढ आहे. एकदा एक फॅमिली सुट्टीनिमित्त गावी जात होती. गाडीत पुढे नवरा बायको आणि पाठी त्यांची 2 मुलं बसली होती. पाठी मुलांसोबत त्यांचा एक कुत्राही होता. तेही रात्रीचाच प्रवास करत होते. घाटाला काहीच वेळात सुरुवात होणार होती. पाठी त्यांची मुलं एव्हानात झोपली होती, पण त्यांचा कुत्रा तो अचानक विचित्र आवाज काढू लागला. टॉयलेटसाठी तर काही वेळापूर्वीच त्यांनी त्यांची गाडी थांबवली होती. मग तो आता असा का गुरगुरत होता? तोच त्यांना रस्त्याकडेला एक म्हातारा दिसला. त्याच्या पाठीवर एक गाठोड्यासारखं काहीतरी होतं. तो म्हातारा दोन्ही हात हवेत हलवत त्यांना गाडी थांबवायला सांगत होता. कदाचित तो लिफ्ट मागत होता, पण तसंही गाडीत जागा नसल्याने गाडी थांबवण्याचा काहीच प्रश्न नव्हता. गाडी त्या माणसाच्या जवळून गेली तसे त्याचे ते मोठे उघडलेले डोळे त्यांना बाहेरूनच पाहू लागले. त्याला कदाचित दिसलं होतं की गाडीत आधीच काही माणसं बसली आहेत, पण तरीही त्याने गाडी थांबवावी यासाठी गाडीवर हात मारला. तो फार विचित्र होता. आता घाट रस्ता चालू झाला होता. हे नवरा बायको त्याच माणसाबद्दल बोलत होते. तोच त्यांचा कुत्रा पुन्हा एकदा तसाच आवाज काढू लागला. गेला रे तो माणूस पाठी. आता काय तो परत येणार आहे का? हे त्यांच्या कुत्र्याला जरा गमतीनेच म्हणाले. पण पुढच्या क्षणी तोच म्हातारा त्यांना समोर रस्त्याकडेला दिसला. त्यांच्या तोंडावरचं हसू एका क्षणात गायब झालं. यावेळी त्यांनी मुद्दामून गाडीचा स्पीड वाढवला. गाडी त्या माणसाच्या बाजूने जाताच त्याने त्याच्या पाठीवरचा गाठोडा हातात घेऊन ते जोरात धावत्या गाडीवर मारलं. हा किस्सा ऐकताना कदाचित तितका भयानक वाटत नसला, तरी रात्रीच्या वेळी तो प्रत्यक्ष अनुभवताना किती भयंकर वाटला असेल याची आपण फक्त कल्पनाच करू शकतो. या रस्त्यावर लोकांना आजवर असे अनेक अनुभव आले, पण ते लोकांचे भास होते, त्यांनी पसरवलेल्या अफवा होत्या की खरे, याची उत्तरे मात्र कोणाकडेच नाहीत. तुम्हाला काय वाटतं? आणि तुम्हालाही कधी अशा रस्त्यांवर असा अनुभव आला आहे का? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.